印度方面，西部马哈拉施特拉邦在暴雨袭击之后，洪灾不断，其中一座村庄更是爆发土崩，房屋几乎夷为平地。目前最新洪灾至少136人罹难，搜救队伍还在灾难的现场搜救生还者。我的爱有点，我的房屋有点，房子有点，我的房子有点，我的房子有点，total म्हणजे फक्त मुलगा सापडलेला आहे, बाकीच्या चार बॉड्या अजून सापडलेला नाही, आणि त्यामध्ये इथून 1 किलोमीटर खाली पाण्याने वाहून गेलेल्या होत्या, ज्या पूर्णपणे झाडीमध्ये अडकलेल्या होत्या, त्या सर्च करण्यात आम्हाला यश आलेलं आहे. त्यानुसार आता माझी पूर्णपणे टीम जी आहे मातीमध्ये, जिथे डाऊट आहे, जिथे स्मेल येत आहे किंवा विलेजर्स सांगत आहे, तिथे तिथे सर्च करतात. 目前已经有将近150,000人被迫撤离家园。根据官方数据，有1/3的死者来自土崩现场。尽管这段时间是印度的雨季，但是根据印度气象局4月份的报告，气候变化是降雨量暴增的主要原因，导致洪水和土崩一发不可收拾。印度这次的天灾也会重创粮食、农业和经济，可能影响全球近1/5的人口。